मी मंजुषा, मंजूस कोल्हापुरी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। आज आपण बनवतोय दिवाळी स्पेशल फराळातील रेसिपी आणि ती म्हणजे पातळ पोह्यांचा चिवडा। खूपच खमंग आणि कुरकुरीत बनणारा हा चिवडा दिवाळीच्या फराळात तसेच एरवी कधीही बनवून खायला खूपच मस्त लागतो आणि पटकन बनणारा हा चिवडा जास्त तेलकट नसल्यामुळे हवा तेवढा बिनधास्त खाता येतो। या व्हिडिओमध्ये मी चिवडा कुरकुरीत आणि टेस्टी बनण्यासाठी स्टेप बाय स्टेप कृती आणि छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत। त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि मंजूस कोल्हापुरी किचनला सबस्क्राइब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी 1 किलो पातळ पोह्यांचा चिवडा बनवत आहे। सर्वात आधी आपल्याला हे 1 किलो पातळ पोहे चाळणीने चाळून निवडून घ्यायचे आहेत। चाळल्यामुळे पोह्यामध्ये असलेली पोह्याची एकदम बारीक पावडर तसेच काही रेती किंवा खर असेल तर तीही निघून जाते आणि पोहे एकदम स्वच्छ होतात। हे पोहे अशा प्रकारे एकदम चपटे, पातळ आणि नाजूक असतात। पातळ पोह्यांचा चिवडा एकदम खुसखुशीत बनण्यासाठी सर्वात आधी हे पोहे आपल्याला थोडे गरम करून घ्यावे लागतील। त्यासाठी एक साधा उपाय म्हणजे हे पोहे 2-3 तास कडक उन्हात वाळत घालायचे आहेत। परंतु जर कडक ऊन नसेल किंवा जर पावसाळ्यात चिवडा बनवायचा असेल तर मात्र हे पोहे आपल्याला अशा प्रकारे जाडबुडाच्या मोठ्या कढईमध्ये किंवा जाडबुडाच्या मोठ्या पातेल्यामध्ये एकदम कमी गॅसवर सतत परंतु हळुवारपणे हलवत राहून गरम करून घ्यावे लागतील। पोहे गरम केल्यामुळे यातले मॉइश्चर निघून जाते आणि पोहे कुरकुरीत बनतात। पोहे गरम करून घेण्यासाठी इथे मी हे जाडबुडाचे थोडे मोठे पातेले किंवा भांडे घेतलेले आहे, ज्यामध्ये सर्व 1 किलो पोहे मावतील आणि ते व्यवस्थितपणे हलवता येतील। कारण चिवड्याची संपूर्ण कृती मी या एकाच भांड्यात करणार आहे। आता पोहे गरम करण्यासाठी 5-6 बॅचमध्ये थोडे थोडे पोहे भांड्यात घालून बारीक गॅसवर 2-3 मिनिटे सतत हलवत राहून पोहे गरम करून घ्यायचे आहेत। पोहे नाजूक असल्यामुळे ते हलवताना मोडू शकतात, त्यामुळे झाऱ्याने किंवा अशा प्रकारे 2 चमच्यांनी हळुवारपणे हलवत राहून पोहे कुरकुरीत बनवून घ्यायचे आहेत। पोहे गरम करताना जर जास्त वेळ पोहे भाजले गेले तर ते लगेचच चुरमटतात किंवा श्रिंक होतात। त्यामुळे पोहे गरम तर झाले पाहिजेत परंतु जास्त चुरमटले गेले नसले पाहिजेत। त्यासाठी अशा पद्धतीने सतत हळुवारपणे हलवत राहून पोहे हाताने चेक करून कोमटपेक्षा थोडेसे जास्त गरम करून घ्यायचे आहेत। तरीही पोहे गरम केल्यानंतर ते अगदी पहिल्यासारखे चपटे न राहता अशा प्रकारे त्याचा आकार थोडासा तरी बदलतोच। परंतु अशा प्रकारे पोहे गरम झाल्याशिवाय चिवडा खुसखुशीत बनत नाही। तुम्ही हे पोहे मायक्रोवेव्हमध्येही गरम करून घेऊ शकता। इथे आपले सर्व पोहे गरम करून घेतल्यामुळे कुरकुरीत असे तयार झालेले आहेत। आता या पातळ पोह्याचा चिवडा बनवताना आपण पोह्यावर तळून घालायच्या इतर साहित्याचे योग्य प्रमाण पाहूया। त्यासाठी इथे मी वाटीच्या मापाने तसेच ग्रॅममध्येही प्रमाण सांगत आहे। त्यासाठी मी इथे अशी ही नेहमीची आपली आमटीची वाटी असते ती घेतलेली आहे। याच वाटीने इथे मी 2 सपाट वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत, जे वजनी 200 ग्रॅम शेंगदाणे आहेत। त्यानंतर इथे मी ही 1 सपाट वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, जी वजनी 75 ग्रॅम आहे। हे 1 सपाट वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, जे वजनी 50 ग्रॅम आहेत। त्यानंतर हे 1 सपाट वाटी काजूचे तुकडे घेतलेले आहेत, जे वजनी 50 ग्रॅम आहेत। यापैकी कोणतेही साहित्य तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही थोडेसे कमी किंवा जास्त करून घेऊ शकता। आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे तेलाचे प्रमाण। इथे मी हे 1 फुलपात्र भरून तेल घेतलेले आहे, जे 225 ml तेल आहे, जे वाटीने 1.5 वाटी तेल आहे। इतके तेल 1 किलोच्या चिवड्यासाठी परफेक्ट होते। आता हे सर्व जिन्नस वेगवेगळे तेलात तळून पोह्यावर टाकून घ्यायचे आहेत। आता सर्वात आधी मगाशीच्याच या मोठ्या पातेल्यात या फुलपात्रातले अर्ध्यापेक्षा जास्त तेल घालून तापवून घ्यायचे आहे आणि सर्वात आधी यात 2 वाट्या शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत। सतत हलवत राहून शेंगदाण्याचा रंग बदलत आला की लगेच तेलाबाहेर काढून पोह्यांवर घालून घ्यायचे आहे। आता याच तेलात फुटाण्याची डाळ ही सतत हलवत राहून तळून घ्यायची आहे। फुटाण्याची डाळ ऑलरेडी भाजलेली असते, त्यामुळे ती 1 मिनिटच तळून झाल्यानंतर लगेचच तेलाबाहेर काढून पोह्यांवर घालून घ्यायची आहे, नाहीतर ती लगेचच करपू शकते।
आता हे खोबऱ्याचे काप देखील सतत हलवत राहून सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. खोबऱ्याचे काप शक्यतो एकसारख्या जाडीचे असावेत, म्हणजे एकसारखे तळले जातात. नाहीतर पातळ काप लवकर करपतात आणि जाड काप व्यवस्थित तळले जात नाहीत. त्यानंतर 1 वाटी काजूचे तुकडे हे देखील तेलात घालून सतत हलवत राहून सोनेरी रंग यायला सुरुवात झाल्या लगेचच तेलाबाहेर काढून पोह्यांवर घालून घ्यायचे आहेत. नाहीतर तेही लगेचच करपू शकतात. काजू ऑप्शनल आहेत, नाही घातले तरीही काहीच हरकत नाही. आता हे तळलेले सर्व साहित्य पोह्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण या पातळ पोह्याच्या चिवड्याची सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे या चिवड्याची फोडणी बनवूया. फोडणी खमंग झाली तरच चिवडा खमंग आणि टेस्टी बनतो. या चिवड्याच्या फोडणीत लसूण घालायचा नसतो, त्यामुळे फोडणीच्या इतर सर्व साहित्याचे योग्य प्रमाण खूप महत्त्वाचे आहे. फोडणी बनवण्यासाठी आता याच तेलात फुलपात्रामधले मगाशी उरलेले सर्व तेल घालून तापवून घ्यायचे आहे आणि फक्त तेल तापले का बघण्यासाठी 1 चमचाभर मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये अर्धी वाटी हिरव्या मिरच्यांचे काप आणि 1 वाटी कढीपत्त्याची पाने एकदमच घालायची आहेत आणि दोन्ही एकत्र सतत हलवत राहून तळून घ्यायचे आहे. इथे या मिरच्या मीडियम तिखट होत्या, त्यामुळे मी अर्धी वाटी मिरच्या घेतलेल्या आहेत. जर मिरच्या जास्त तिखट असतील तर मिरच्या कमी घ्याव्या लागतील. मिरच्या आणि कढीपत्त्याची पानं सतत हलवत राहून व्यवस्थित तळून घ्यायची आहेत. कढीपत्त्याची पाने तळली गेली की एकदम कुरकुरीत आणि हलकी अशी बनतात. आता मिरची आणि कढीपत्ता दोन्हीही व्यवस्थित तळले गेलेले आहे. आता यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि अर्ध्या चमच्यापेक्षा जास्त म्हणजे साधारण पाऊण चमचा हळद घालायची आहे आणि 4 ते 5 सेकंद हलवून झाल्यानंतर यामध्ये 1.5 टीस्पून मीठ घालायचे आहे आणि मीठ फोडणीत व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यावर सर्व पोहे घालायचे आहेत आणि तळापासून हळूवारपणे हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून सर्व पोह्यांना फोडणी व्यवस्थित लागेल. फोडणीत मीठ घातल्यामुळे ते तेलाबरोबर पोह्यांमध्ये चांगले ॲब्सॉर्ब केले जाते आणि पोह्यांना तेलाबरोबर चिकटते. म्हणजेच पोह्यांकडून जेव्हा तेल शोषले जाते तेव्हा मीठही प्रत्येक पोह्याला एकसारखे लागते. तसेच फोडणीतल्या मिरच्याही मिठामुळे टेस्टी बनतात आणि चिवडा खाताना मिरची जरी खाल्ली तरी छान टेस्टी लागते आणि मिठामुळे जास्त तिखटही लागत नाही. आता यामध्ये अर्धी वाटी म्हणजेच 50 ग्रॅम पिठी साखर घालायची आहे. पिठी साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तसेच तुम्ही यामध्ये थोडी आंबट चव येण्यासाठी 1 चमचाभर आमचूर पावडरही घालू शकता. आता यामध्ये 2 चमचे धने पावडर आणि 1 चमचा जिरे पावडर घालायचे आहे. आता सर्व एकत्र छान हलवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे फोडणीत पोहे घातल्यामुळे फोडणी आणि फोडणीचे भांडे दोन्ही गरम असल्यामुळे पोहे आणखी खुसखुशीत व्हायला मदत होते. तसेच या मोठ्या भांड्यात चिवडा व्यवस्थित हलवता येतो, त्यामुळे बाहेर सांडत नाही. अशा प्रकारे 5 मिनिटे एकदम बारीक गॅसवर सतत हलवत राहून नंतर गॅस बंद करायचा आहे. अशा प्रकारे आपला एकदम खुसखुशीत, खमंग आणि टेस्टी असा पातळ पोह्यांचा चिवडा बनून तयार झालेला आहे. आता हा चिवडा असाच या भांड्यात थोडा वेळ राहू द्यायचा आहे, कारण भांड्याच्या उष्णतेमुळे पोहे आणखी खुसखुशीत होण्यासाठी मदत होते. आता हा चिवडा थोडा थंड झाला की हवाबंद डब्यात किंवा एखाद्या झिपलॉक बॅगमध्ये घालून स्टोअर करून ठेवायचा आहे. अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवल्यास अगदी 1-2 महिने देखील हा पातळ पोह्यांचा चिवडा खुसखुशीत आणि फ्रेश राहतो. तर या दिवाळीत तुम्हीही माझ्या या पद्धतीने हा पातळ पोह्यांचा चिवडा नक्की बनवून टेस्ट करा आणि रेसिपी आवडल्यास मंजूस कोल्हापुरी किचनला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त जणांना शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया आणखी एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा माझा चॅनल मंजूस कोल्हापुरी किचन. थँक्यू.